नमस्कार, मी रजनी. लर्न इन्स्पायरमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपला व्हिडिओ आहे तो म्हणजे रुबिक क्यूबची फर्स्ट आणि सेकंड लेअर कशी सॉल्व्ह करायची ह्याबद्दल. तर रुबिक क्यूब सॉल्व्ह करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण लक्षात ठेवायला पाहिजे की मधला जो ब्लॉक आहे हा कधी पण मूव्ह होणार नसतो, हा कॉन्स्टंट असतो. ओके, ह्याच्या बाजूचे सर्व ब्लॉक्स मूव्ह होऊ शकतात. तर आपल्याला काय करायचं असतं की जर हा येल्लो आहे तर ह्याच्या बाजूने आपल्याला सर्व येल्लो आणायचे. जर हा ऑरेंज आहे तर ह्याच्या बाजूने आपल्याला सर्व ऑरेंज आणायचे, अशा प्रकारे. ओके, सो सर्वात पहिली जी स्टेप आहे ती म्हणजे येल्लोच्या बाजूला आपल्याला क्रॉस बनवायचा, व्हाईट क्रॉस बनवायचा. इथे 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 आणि इथे आपल्याला व्हाईट आणायचे. फॉर एक्झाम्पल आता मी शोधणारे व्हाईट कुठे आहे. हां, मला इथे एक व्हाईट दिसतो आहे, तर हा व्हाईट मी येल्लोच्या साईडला आणणार आहे. ओके, त्यानंतर अजून एक व्हाईट मी बघते आहे. हा वाला एक व्हाईट मला दिसतो इथे. हा मी मूव्ह केला तर हा जातो ह्याच्या बाजूला. तर मला अशा प्रकारे हा क्रॉस बनवायचा आहे. इथे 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 आणि इथे मला व्हाईट आणायचा. तर आता इथे एक व्हाईट आहे, तर हा मी डायरेक्ट इकडे नाही येऊ शकत कारण मी हे मधलं मूव्ह केलं तर ते जाणार. ओके, सो मी काय करते ह्याच्यासाठी, याला आधी साईडला घेते, त्याला मी एक मिडलला आणला आहे. ओके, आणि आता मी तो मूव्ह केला. ओके, आता मला अजून एक व्हाईट दिसला आहे, तो इथे. तर मग आता ह्याला मी इथे कसं आणू शकते, तर त्याला मी एक्झाम्पल मी इथे नेला पहिले आणि त्याला मूव्ह केला. ओके, सो येल्लोच्या साईडला व्हाईट क्रॉस बनवला आहे. तर असं आता हे जे व्हाईट आहे ते मला येल्लोच्या साईडला नेऊन फायदा नाही आहे. तो मला कुठे न्यायचा आहे, तर व्हाईटच्या ठिकाणी न्यायचा आहे. इथे मध्ये जिथे व्हाईट आहे तिथे मला न्यायला पाहिजे तो. तर आता मी ते कसं नेणार आहे, येल्लोच्या साईडचा जो कलर आहे तो माझा ऑरेंज आहे. ओके, तर त्याच्या बाजूला मला रेड असणं चालणार नाही आहे. तो मला कुठे न्यायचा आहे, ऑरेंजच्या ठिकाणी न्यायचा आहे. तर ऑरेंज कुठे आहे, इथे आहे. तर मी त्याला मूव्ह करते आहे आणि ऑरेंजच्या इथे नेते. ओके, आणि त्याला मी गोल फिरवून व्हाईटच्या ठिकाणी आणला आहे. ओके, अशा प्रकारे मला सर्व करायचे. हा रेड मी इथे नेला आहे आणि त्याला मी असा इकडे आणला. ओके, हा ग्रीन मी ग्रीनच्या ठिकाणी नेला आहे आणि त्याला मी इथे आणला आहे. आता फक्त एक राहिला आहे, तो मी बघते. हा ब्लू. ओके, ब्लू मॅच केला आहे आणि आता तो मी इथे नेला. ठीक आहे, सो सर्वात पहिले असा क्रॉस बनवून घ्यायचा. जेव्हा हा क्रॉस बनवून जातो तेव्हा राहतात आपले कॉर्नर्स. आता आपल्याला वाटेल की हे ऑलरेडी झालेलं आहे, पण नाही. हा जो ब्लू आहे, सॉरी हा ग्रीन आहे, तो ग्रीनच्या साईडला आहे. तर इथे मला ग्रीन पाहिजे आहे. ओके, याचा जो कलर आहे त्याला मॅच असलेला कलर मला पाहिजे आहे, कारण हा ब्लॉक मूव्ह नाही होणार आहे, हा ब्लॉक मूव्ह होऊ शकतो. तर ते करायसाठी मी काय करणार, सगळ्यात पहिले हे विसरून जायचं आहे, हे आपल्याला काही नाही करायचं आहे. सर्वात पहिलं बघायची की जर हा वरती व्हाईट आहे तर मला बॉटम लाईन बघायची. ही आहे माझी बॉटम लाईन. ठीक आहे, या बॉटम लाईनमध्ये मला व्हाईट पाहिजे आहे. बॉटम लाईनमध्ये एक व्हाईट मला दिसतं. ओके, त्याला मी त्याच्या बाजूचा कलर बघणार आहे, तो आहे रेड. ओके, आणि तो रेड कलर इथे आहे, तर मी त्याला इथे घेणार आहे. ठीक आहे, रेड आणि हा गेला व्हाईट साईड, या साईडला लेफ्ट साईडला. तर आता मी काय करणार आहे, हा आपला झालेला नाही आहे, आपल्याला माहिती आहे. ज्या साईडला व्हाईट आहे त्या साईडला एक स्टेप मूव्ह करायची. ओके, आपण असं पण ठेवू शकतो म्हणजे इझी पडेल. व्हाईट एक स्टेप मूव्ह करायची आहे ज्या साईडला व्हाईट आहे त्या साईडला, आणि हा जो भाग आहे तो आपल्याला खाली घ्यायचा आहे आणि हा आपल्याला पुन्हा इथे घ्यायचा आहे आणि हा वर करायचा आहे. ग्रीनच्या ठिकाणी ग्रीन आला, रेडच्या ठिकाणी रेड आला. ओके, आता बॉटम लाईन पुन्हा बघायची आहे. बॉटम लाईनला एक व्हाईट आला
आता मी इथे याला कुठे नेणार, तर ऑरेंज जिथे आहे तिथे नेणार आहे. मिडलमध्ये ऑरेंज पाहिजे, मिडलमध्ये ऑरेंज आला. ओके, तर आता ह्याला मी कुठे मूव्ह करणार, ज्या साईडला व्हाईट आहे त्या साईडला. तर मी याला इकडे मूव्ह करते ज्या साईडला व्हाईट आहे, आणि हा मी एक खाली घेते. जो आपण मूव्ह केलेला आहे तोच खाली घ्यायचा आहे. ओके, जो भाग आपण मूव्ह केलेला आहे तो खाली घ्यायचा आहे आणि पुन्हा त्याला आपल्या जागेवर न्यायचं आहे आणि पुन्हा वर. ओके, आता हा ग्रीनच्या ठिकाणी ग्रीन आला, ऑरेंजच्या ठिकाणी ऑरेंज आला. ठीक आहे, आता पुन्हा मी बॉटम लाईन बघते आहे. येस, ही मला दिसला आहे. याचा कलर कोणता आहे, रेड. तर मी ह्याला रेडच्या ठिकाणी नेणार आहे. ओके, रेड मॅच झालेला आहे. तर आता मी फ्रंटला व्हाईट ठेवते आहे आणि व्हाईट कोणत्या साईडला होता, राईट साईडला होता. तर मी ह्याला राईट साईडला मूव्ह करणार आहे आणि हा खाली घेणार आणि पुन्हा याला जागेवर ठेवणार आहे आणि ह्याला वर घेणार आहे. ओके, सो हा रेडच्या ठिकाणी रेड मॅच झाला आहे, येल्लोच्या ठिकाणी येल्लो मॅच झाला आहे. आता पुन्हा बॉटम लाईन बघते मी. ह्याचा कलर आहे ब्लू, हा ऑलरेडी ब्लूच्या ठिकाणी आहे. आता हा कोणत्या साईडला आहे, राईट साईडला आहे की लेफ्ट साईडला आहे, हा आहे राईट साईडला. तर मी हे राईट साईडला मूव्ह करणार आहे, हे खाली घेणार आहे. आपली फर्स्ट लेअर झालेली आहे. ओके, फर्स्ट लेअर झालेली आहे म्हणजे कसं, तर जर इथे ब्लू आहे तर मला ह्या ठिकाणी ब्लू हवेत सगळे. जर इथे ऑरेंज आहे तर मला ह्या ठिकाणी ऑरेंज हवेत सर्व. ओके, अशा प्रकारे माझी फर्स्ट लेअर झालेली आहे. आता हाच कलर जर माझा बॉटम लाईनमध्ये नाही आहे आणि तो आहे माझा खाली, तर तो मी कसा करणार, हा जो खाली व्हाईट कलर आहे तो मी जिथे एम्प्टी स्पॉट आहे तिथे नेणार आहे. ओके, बाकीचे सर्व झालेले आहेत, जिथे एम्प्टी आहे तिथे नेणार आहे. ओके, जर आधी तो बाकीच्या ठिकाणी पण एम्प्टी असेल तर तुम्ही कोणत्याही ब्लॉकच्या ठिकाणी तो नेऊ शकतात, खाली गेला पाहिजे. ओके, त्याला आता मी मूव्ह करते आणि ह्याला मी बॉटम लाईनला नेला आहे. ओके, तो तुम्ही इथे ठेवू शकतात, इथे ठेवू शकतात. ओके, कुठेही घेऊ शकतात. आता तो बॉटम लाईनला गेला आणि आता त्याला मी मूव्ह करणार. ओके, हे झालं. अशाच प्रकारे तो वरती पण असू शकतो. जर इथे असेल तर त्याला आपण बॉटम लाईनला न्यायचा आहे. इथे सपोज जर असेल आणि तो झालेला नाही आहे, जर इथे मॅच नसेल कलर, तर त्याला आपण आधी खाली न्यायचा आहे आणि बॉटम लाईनला नेल्यानंतर आपण त्याला वरती आणायचं आहे. ओके, सो ही झाली आपली फर्स्ट लेअर. आता आपण बघूयात सेकंड लेअर आपल्याला कशी करायची आहे. आता आपण बघूयात सेकंड लेअर आपल्याला कशी करायची आहे. आता सेकंड लेअरमध्ये काय करायचं आहे, तर इथे ब्लू आले पाहिजे, इथे ऑरेंज आले पाहिजे, इथे ग्रीन आले पाहिजे आणि इथे रेड आले पाहिजे. तर ह्यासाठी काय करायचं आहे, इथे कलर्स बघायचे. ओके, ह्याच्या मधल्या कलरमध्ये आपल्याला टी बनवायचा असतो. ह्याच्या मधल्या कलरमध्ये एक ब्लू, हा जो आहे हा मॅच ब्लूला झाला पाहिजे, असं करायचं. आणि त्याच्या खाली एक येल्लो कलर नसावा. फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी सांगते की इथे कसं आहे, ग्रीन आणि येल्लो, तर हे आपल्याला ब्लॉक नाही घ्यायचा आहे. आपल्याला असा ब्लॉक घ्यायचा आहे जिथे येल्लो कलर नाही आहे. इथे आहे ग्रीन आणि रेड. ओके, तर हा पण घेऊ शकतो. इथे आहे येल्लो आणि ऑरेंज, तर आपण नाही घेऊ शकत. तर आता मी हा घेते, ब्लू आणि ऑरेंज. ठीक आहे, तर आता ब्लू जिथे आहे ते आपल्याला समज फ्रंटला ब्लू दिसतोय, तर मी त्याला ब्लू नेणार आहे आणि असं टी बनवायचा आहे. ओके, सो त्या टीच्या खाली जो कलर आहे तो बघायचा आपल्याला. कोणता कलर आहे आपल्याला, याच्या खाली ऑरेंज कलर आहे. तो ऑरेंज कलर त्याच्या आयदर लेफ्टला असेल किंवा राईटला असेल. ओके, तो बघायचा आहे आपल्याला कोणत्या साईडला ऑरेंज कलर, राईटला. ओके, ऑरेंज कलर राईटला. आपल्याला कधी पण मधले ब्लॉक्स बघायचे, तर त्याच्या ऑपोजिट साईडला मूव्ह करायचा आहे. जर तो राईटला ऑरेंज कलर आहे तर मला त्याच्या ऑपोजिट साईडला मूव्ह करायचा आहे. फॉर एक्झाम्पल मी इकडे मूव्ह करते. ओके, जर इथे ऑरेंज आहे तर त्याच्या ऑपोजिटला मूव्ह करते. आणि हा जो भाग आहे ऑरेंज आणि ब्लू मधला, हे जे दोन कलर्स आहेत ब्लू आणि ऑरेंज,
त्याचा मधला जो भाग आहे ब्लू आणि ऑरेंज तो आपल्याला खाली घ्यायचा. ओके, आणि ह्याला पुन्हा जागेवर आणायचं आहे टी, आणि ह्याला आपण पुन्हा वर घ्यायचं आहे. ओके, जेव्हा असं होतं तेव्हा एक ब्लॉक खाली येतो. हा जो व्हाईट आहे तो बॉटम लाईनला येतो. पण आता आपल्याला माहिती आहे की हा बॉटम लाईनचा वरती कसा आणायचा, तर तो मी आता वरती आणणार आहे. जर हा व्हाईट आहे तर मी तो राईट साईडला मूव्ह करते आहे, हा खाली घेते, हा असा करते आणि त्याला वर केला. ओके, सो हा ऑलरेडी झाला. आणि जो आपण ब्लू आणि ऑरेंज बघत होतो तो इथे झालेला आहे. ठीक आहे, आता मी पुन्हा दुसरे कलर बघते. हा आहे येल्लो आणि रेड, हा आहे ऑरेंज आणि येल्लो, हा आहे येल्लो आणि ग्रीन, आणि हा आहे ग्रीन आणि रेड. तर ह्यातला कोणता आपण घेऊ शकतो? आपण फक्त ग्रीन आणि रेड घेऊ शकतो. सो ग्रीन आणि रेड म्हणजे हा आपल्याला ग्रीनच्या ठिकाणी न्यायचा आहे. ओके, ग्रीनच्या ठिकाणी नेल्यानंतर त्याला आपल्याला रेड साईड बघायची. रेड राईटला एक आहे आणि ऑरेंज लेफ्टला आहे, तर मला रेड साईड बघायची. रेड जर राईटला आहे तर मी ब्लॉक बॉटम लाईन लेफ्टला मूव्ह करणार आहे आणि हा मी एक खाली घेणार आहे. ओके, आणि पुन्हा याला आपल्या जागेवर सोडणार. ठीक आहे, असं झाल्यानंतर आता एक ब्लॉक खाली आला, व्हाईट ब्लॉक, त्याला आता मी पुन्हा वरती नेते. राईट, डाऊन, बॅक, अप. ठीक आहे, आता हा झालेला आहे रेड आणि ग्रीन. तर आपले 2 झालेत आणि 2 राहिलेत. तर आता आपण पुन्हा शोधायचं आहे. इथे आहे येल्लो ब्लू, येल्लो रेड, येल्लो ग्रीन आणि ऑरेंज येल्लो. सो सगळीकडे येल्लो आहे, तर आपण आता यातला कोणताही नाही घेऊ शकत. तर अशा वेळी काय करायचं, जो झालेला नाही आहे तो भाग राईट साईडला ठेवायचा आणि त्याला पुन्हा एकदा खाली मूव्ह करायचं. हा बॉटम लाईनला घ्यायचा. ओके, जेव्हा हा बॉटम लाईनला घेतो त्यानंतर हा बॉटम लाईनचा पुन्हा आपल्याला वरती आणायचा. पण लक्षात ठेवायचं आहे जो झालेला नाही आहे तोच आपल्याला खाली घ्यायचा. ठीक आहे, जर हा झालेला आहे तर हा खाली नाही घ्यायचा आपल्याला, कारण हा ऑलरेडी बनलेला आहे. जो नाही झालेला आहे तोच आपल्याला खाली घ्यायचा. तर आता आपण बघू शकतो इथे एक आपल्याला सापडला, ग्रीन आणि ऑरेंज. ठीक आहे, तर आता मी ह्याला कुठे नेणार आहे? आता मी ह्याला ज्याच्यामध्ये ग्रीन असेल अशा ठिकाणी नेणार आहे. आला. आता आपण खालचा कलर बघायचा. हा आहे ऑरेंज. ऑरेंज इकडे आहे, रेड इकडे आहे. तर मला कोणता कलर बघायचा आहे? ऑरेंज. आणि हा ऑरेंजच्या ऑपोजिट साईडला मूव्ह करायचा आहे, ऑरेंजच्या ऑपोजिट साईडला. आणि ऑरेंज आणि ग्रीनचा जो भाग आहे तो मला खाली घ्यायचा आहे आणि पुन्हा याला बॅक टू इट्स प्लेस मूव्ह करायचा. ओके, झाला. आता हा बॉटम लाईनला आला. तर आता हा बॉटम लाईनचा आपल्याला माहिती आहे ह्याला वरती कसा न्यायचा. ठीक आहे, तर आता आपले झाले 1 2 3. आता एक राहिला आहे, तर एकसाठी मी परत बॉटम बघणार आहे. हा येल्लो आणि ब्लू, हा आहे येल्लो आणि रेड. येस, दिस आय कॅन टेक. तर आता ह्याचा खालचा कलर कोणता आहे? रेड. रेड लेफ्टला आहे, ऑरेंज राईटला आहे. तर मला कोणता घ्यायचा आहे? हा बघायचा आहे. ओके, तर ह्याच्या ऑपोजिट साईडला मी मूव्ह करणार आहे. ऑपोजिट साईडला मूव्ह केलं, या दोघांचा मधला भाग मी खाली करणार आणि पुन्हा याला वरती नेणार. ओके, तर आता हा बॉटम लाईनला आला. आता ह्या बॉटम लाईनचा आपल्याला माहिती आहे कसा करायचा. व्हाईट जो आहे त्या साईडला आपल्याला, म्हणजे जर व्हाईट लेफ्ट साईडला आहे तर मला ब्लॉक लेफ्ट साईडला मूव्ह करायचा. लेफ्ट, डाऊन, येस. सो आपली सेकंड लेअर इथे कंप्लीट झालेली आहे. तर आपण थर्ड लेअर नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला रुबिक क्यूब करायला जमलं आहे का हे पण मला शेअर करा नक्की कमेंट बॉक्समध्ये. थँक्यू सो मच.